या सेशन मध्ये स्वागत करतो मी संहिता वाचन ग्रुपच्या तर्फे केदार जोशी. सरांना थोडी फक्त 1-2 मिनिटात इन्फॉर्मेशन देतो आपल्या या सगळ्या उपक्रमाची. सर, आम्ही गेली 110 ते 110च्या वर दिवस मी संहिता वाचन दररोज सकाळी 2 ते 3 तास रेग्युलरली करतोय या लॉकडाऊनच्या पिरियड मध्ये. त्यामध्ये आम्ही सर्वात आधी अष्टांग हृदय हा ग्रंथ संपूर्ण वाचन केलं, त्याचं भाषांतर, वाचन आणि त्यावर डिस्कशन. मग अशी आपल्यासारख्या मोठ्या मोठ्या वैद्यांची आम्ही मार्गदर्शनपर काही सेशन्स घेतली. त्यानंतर आम्ही गेल्या 2 आठवड्यापासून सुश्रुत संहिता वाचनाला सुरुवात केली सर. आणि यामध्ये आम्ही आता सूत्रस्थानाच्या जवळपास 25च्या पुढे अध्यायाला पोहोचलेलो आहे. तर यामध्ये आम्हाला बरेच अडचणी येत असतात की संहिता कशी वाचायची किंवा त्याबद्दलचं मूलभूत नॉलेज काय. त्या बाबतीत आज सर आपलं मार्गदर्शन घेण्यासाठी आम्ही सगळे इथे उपस्थित आहोत. तर जास्त वेळ न घेता आपल्या कार्यक्रमाची सुरुवात आपण धन्वंतरी स्तवनाने करू. आणि त्यासाठी मी मुरुद्राला विनंती करतो की धन्वंतरी स्तवन म्हणून आपण कार्यक्रमाची सुरुवात करूया. हॅलो हॅलो. हा, आवाज येतोय? ओके. हो, येतोय. धन्वंतरी मादिदेव सुरा माईक म्यूट झाला आहे कदाचित. हॅलो. हा मृदुला, माईक म्यूट झाला तुझा. हा, ओके. धन्वंतरि मादिदेवं सुरासुरैर्वन्दितं पादपङ्कजं लोके चरारु भयमृत्यु नाशम् विविधौषधिना शङ्खं चक्रं जलौकां दधतं मृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्छादि रीत्यान्शुकपरिविलसन् मौलिमं कालाम्बोधोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारु पीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवन प्रौढदावानिम्। ब्रह्मणो हि समारब्धा मात्रेयादेषु पूजिता अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परा। आयुर्वेदारतं वन्दे माधवाख्यं महागुरुम् आयुर्वेदामृतं सर्वं शिष्येभ्यो यः प्रदत्तवान् द्रष्टाध्यानी दृष्टकर्मा कृतकर्मा तथैव च अध्यापकश्च श्रेष्ठो महान्धकस्था गुणैते समुदितैः कार्यं प्रतनोति सत्यर्थकार्यस्य वयं तु प्रयतमहे। धन्यवाद मृदुला. आपण अशा प्रकारे कार्यक्रमाची सुरुवात धन्वंतरी स्तवनाने केली आहे. आता आपण आजचे जे आपल्याला अतिशय गुरुवर्य आणि मोठे मार्गदर्शन करणारे जे वैद्य अभिजित सराफ सर आपल्याला लाभलेले आहेत, त्यांच्याबद्दल आपण एक छोटीशी ओळख करून घेऊयात
त्यांची ओळख करून देण्याची आम्ही कोणीच मोठी नाही, तरीही आम्ही थोडक्यात त्यांची ओळख करून देऊ. तर मी प्रणयला विनंती करतो की सरांचा थोडक्यात त्यांनी परिचय द्यावा. नमस्कार सर्वांना. सरांना सुद्धा नमस्कार. सरांची ओळख तशी खूप मोठी करून देता येऊ शकते, कारण सरांचं काम खूप खूप मोठं आहे. तरी एक थोडक्यात ओळख करून द्यायची तर सरांचं BMS हडपसर कॉलेज पुणे येथून झालं. MD सरांनी संहिता या विषयामध्ये BSDT वाघोली पुणे येथून केलं. सरांचं PhD जे आहे ते चरक विमानस्थान याचे जे कंपॅरेटिव्ह स्टडी आहे ठिकाणचा, त्याच्यामध्ये सरांनी PhD केलेलं आहे आणि त्यामध्ये सरांना गोल्ड मेडल मिळाले. सरांचं MS सायकोथेरपी आणि काउन्सिलिंग झालेलं आहे. तसंच सायकोथेरपी आणि काउन्सिलिंग मध्ये PGDPC हा कोर्स सरांनी केलेला आहे. सर चरक संहिता या विषयावरती नॅशनल लेवलचे स्पीकर आहेत आणि सरांनी पूर्ण भारतभरामध्ये 147 चरक संहिता निरूपणं आणि उहून घेतलेली आहे. त्यापैकी सरांनी काही धन्वंतरी देहोत्सर्ग स्थान, तसंच चरक आचार्य चरक यांच्या समाधी या ठिकाणावरती सुद्धा निरूपणं घेतलेली आहेत. सर BSDT वाघोले येथे 2014 पर्यंत असोसिएट प्रोफेसर होते आणि त्यानंतर सध्या SSAM नाशिक येथे तेव्हापासून असोसिएट प्रोफेसर आहेत. अगस्ती फाउंडेशन चे सर फाउंडर आहेत आणि आत्रेय प्रकाशन सुद्धा सरांचं नाशिकमध्ये कार्यरत आहे. सरांचं गेस्ट लेक्चर आणि संस्कृत आणि डाटा कलेक्शन या विषयामध्ये खूप चांगलं कार्य आहे. नाशिकमध्ये 2 ठिकाणांवरती एक रविवार कारंजा आणि गंगापूर रोड येथे पंचकर्म चिकित्सालय सरांचं कार्यरत आहे. सरांना संस्कृत भाषा सभा नाशिक तर्फे सरांच्या संस्कृत मधील कार्यासाठी पुरस्कार दिलेला आहे. तसंच सरांनी अनेक वेळा संस्कृत भाषेचे जे स्पर्धा होत असतात तिथे परीक्षकाची भूमिका सुद्धा भूषवली आहे. सरांचं लार्जेस्ट क्लास ऑफ चरक संहिता असं इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड 2018 मध्ये एक रेकॉर्ड मध्ये सरांचं नाव नोंदवलेलं आहे. ग्रंथसंपदा सरांनी अनेक लिटरेचर मध्ये काम केलेलं आहे. रोगानिक विमान, मौलिक सिद्धांत, सुधशास्त्रम, भावप्रकाश, निघंटू प्रदीप असे अनेक पुस्तकं सरांनी लिहिलेत आणि अनेक पुस्तकांचं अजून सध्या सर काम करत आहेत. त्याच पद्धतीने आयुर्वेद पत्रिका आणि मुद्दीजीवन याच्यामध्ये भरपूर लेख सरांनी लिहिलेले आहेत. तसेच सरांकडे अनेक दुर्मिळ ग्रंथांचं कलेक्शन सुद्धा आहे की जे सरांची जर लायब्ररी कोणी बघितली असेल त्याच्यापैकी मी त्या भाग्यात स्वतःला गणतो की ते मी बघितलेलं आहे. आणि खूप छान सरांची लायब्ररी कलेक्शन आहे आणि सरांनी त्यातली जवळजवळ सर्वच पुस्तकं वाचली सुद्धा आहेत आणि अनेक सटीक ग्रंथांचं सरांनी वाचन केलेलं आहे की ज्या ग्रंथांचं नाव आपण ऐकलेलं सुद्धा नसतं. तसंच तद्विद्या संभाषा परिषद आता काही दिवसांनी आहे, तर त्याच्यामध्ये AIPGT बद्दल सर मार्गदर्शन देखील करणार आहेत. सरांचं YouTube वरती चॅनल आहे, त्याच्यावरती तंत्रयुक्ती, दोष प्रकोप, दोष संकल्पना, तसंच चरक विमानस्थान, निदानस्थान आणि इंद्रियस्थान याच्यावरती सर्व अध्यायांचं रेकॉर्डिंग मध्ये लेक्चर सरांनी आता या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये दिलेले आहे आणि ते सर्व आपल्याला उपलब्ध आहे. आणि आयुर्वेद पत्रिका जी नाशिकची आयुर्वेद पत्रिका आहे त्याच्या कमिटीमध्ये सर सुद्धा कार्यरत आहेत. तर सरांचा परिचय करून देणं म्हणजे खरं तर खूप मोठं काम सरांनी अगदी कमी वयामध्ये केलेलं आहे आणि सरांचा एक फक्त औपचारिकता बघता हा परिचय केलाय, पण याच्या पुढे जाऊन भरपूर सरांचा परिचय करता येऊ शकतो. सरांचं ग्रंथाच्या बाबतीत आणि ग्रंथांचं आणि चरकाच्या बाबतीत असलेलं प्रेम हे सर्वांनाच माहिती आहे आणि एवढं सर्व असून सुद्धा सर अत्यंत नम्र आहेत. आणि सरांना काल मी परिचयाच्या बाबतीत विचारलं तर सरांनी फक्त इतकंच सांगितलं की मी चरकाचा विद्यार्थी आहे एवढं सांग. तर तरी सुद्धा सरांची पूर्ण परिचय देणं हे काय एक औपचारिकता आणि सर्वांना माहिती असावं म्हणून करतो आहे. आणि सरांकडे अष्टांग हृदय आणि चरक शिकण्याचं भाग्य मला आणि इथे काही विद्यार्थ्यांना लाभलं आणि तसंच एवढं बोलतो आणि सरांनी व्याख्यान पुढे कंटिन्यू करावा नम्र विनंती करतो. थँक्यू. धन्यवाद प्रणय. सरांचा आपण थोडक्यात परिचय करून देण्याचा प्रयत्न केलाय.
तर मी प्रत्यक्ष सरांना विनंती करतो की सरांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी आणि आम्ही सगळे उत्सुक आहोत सरांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी. धन्यवाद सर. नमो नमः. ब्रह्मदक्षाश्वदेवेश भरद्वाज पुनर्वसु कुताशवेश चरक प्रभृतिभ्यो नमो नमः. पातंजल महाभाष्य चरक प्रतिसंस्कृतैः मनोवाक्काय दोषाणां हर्त्रेः पतये नमः. एतद् नासिक नगरे अहम् अत्र उपस्थितानां सर्वेषाम् अभिवादनं करोमि. तथा संहिता अध्ययनार्थं कस्मिन्नपि विषयस्य ज्ञानम् आवश्यकं, तथा किं किं प्रयोजनं तथा किं किं प्रयत्नं कर्तुम् आवश्यकम्, एतत् विषये अहं किमपि अत्र वदामि. अग्रे मम मम व्याख्यानम् अहं मराठी भाषायां प्रकटीकरोमि. सोपं आहे ना संस्कृत? मी आता बोललो तुमच्याशी, 3च वाक्य बोललो, पण काय अवघड नाही वाटलं तुम्हाला? बरोबर की नाही? का बरं संस्कृत मध्ये बोलायचं? का बरं संस्कृतचा अभ्यास करायचा? याचं कारण, तुम्ही जे सगळे प्रयत्न करत आहात, अतिशय महत्वाचा आणि अतिशय